मी वयाच्या 14व्या वर्षी एका मोठ्या स्पर्धेमध्ये केलेलं पदार्पण, चिपळूण गावामध्ये, चिपळूण शहरामध्ये याचा बोलबाला राहिला आहे, चिपळूणच्या विविध स्पर्धेमध्ये याचा बोलबाला राहिला आहे आणि त्याचमुळे आयकॉन म्हणून याला इथे ऑल करलामध्ये संधी दिली गेली. चिपळूणचा हा रायझिंग स्टार यावेळी पहिलं षटक घेऊन टॅटूसाठी फेकला जाणारा बॅक हँड डिलिव्हरी लेग स्टिचच्या बाहेर पंचाने दंडित केलाय. व्हाईट बॉलचा येतोय इशारा. एक्स्ट्रा धाब्याने संघाचं खातं इथे ओपन. यावेळी क्लीन बोल्ड आहे. प्रतीक साठी सरप्राईज ठरला जुनेदचा हा बॉल. कमाल धमाल. या आधीच्या फर्स्ट इनिंग मध्येही आपण ऑल घरला खेळत होती. पहिला बॉल वाईट, दुसऱ्या बॉल मध्ये सलीदची विकेट गेलेली पाहायला मिळाली आणि सेम आव्हान इथे पाहायला मिळालं. पहिला बॉल वाईट आणि दुसऱ्या बॉलवरती जुनेदने क्लीन बोल्ड केलं ते टॅटूला. यावेळी आणखीन एक ब्लॅक हँड डिलिव्हरी इथे पाहायला मिळते. गती अफलातून आहे आणि त्याचबरोबर टप्पा इथे सुरेख पाहायला मिळतो जुनेद याचा. यावेळी ऑफस्टिक बाहेर ठेवलेला वाईट लाईन यॉर्क होता. हा ही बॉल इथे डॉट येतोय. केवळ 1 रन त्याने खर्च केले आणि त्यानंतर ड्राईव्ह केले. एक्स्ट्रा कव्हरचा खेळाडू जो आपल्याला पॉवर प्लेच्या एरियामध्ये पाहायला मिळाला आहे. बॉल रोखू शकला नाही. 4 धावांसाठी बॉल इथे जातोय. 4 धावा संघाला इथे मिळाल्या. यानंतर ऑफ ब्रेक करण्याचा इथे विचार होता. नो लाईनच्या पाठीमागे ड्रॉप झालेला बॉल त्यामुळे पंचाने दंडित केलाय. नो स्वरूपात 1 रन इथे मिळाले आणि त्यानंतर पुढचा चेंडू पुन्हा एकदा इथे नो बॉल पाहायला मिळाला आहे. सलग दुसरा चेंडू इथे नो येतोय. धावसंख्या इथे आपल्याला पाहायला मिळते ती 7 आणि त्यानंतर हा फुल टॉस शेड्यूल लो फुल टॉस बॅटवरती घेतला. ड्राईव्ह केला. एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने बॉल फीड केला. पॉवर प्लेचं पहिलं षटक ते समाप्त. धावसंख्या फक्त